नमस्कार, आज आपण बघणार आहे पावसाळा स्पेशल पॅटीस रेसिपी। पॅटीससाठी लागणार आहेत बटाटे मी आता धुवून घेतलेत। आता आपण बटाटे चिरून घेऊया। मी बटाटे असे चिरून घेणार आहे आणि कुकरमध्ये शिजाय घालणार। मग ते बटाटे पटकन शिजतात। तर मी अर्धा किलो बटाटे घेतलेत। तर हे बटाटे आपण चिरून घेऊया, पॅटीस बनवणार आहे। तर आता हे बटाटे आपण कापलेले बटाटे कुकर मध्ये टाकून धुवून घेऊया। मी नळाच्या पाण्याने धुवून घेते। आता मी धुवून घेते बटाटे, पाणी ओतून घेऊया। बटाट्याला एक शिट्टी काढणार आहे। कुकरमध्ये माझ्या बटाटे पटकन शिजतात। तर तुम्ही तुमच्या कुकरमध्ये किती वेळ लागतो त्या अंदाजाने बटाटे आपण शिजवून घ्यायचे। बटाटे मी आता शिजवून घेते। कुकरला एक मी शिट्टी केली तर हे बटाटे शिजलेत। आता मी त्याचं साल काढून घेतली आणि आता हे मी मॅश करून घेणार, म्हणजे बारीक करून घेणार आहे। आणि आपण त्याच्यात साहित्य घालणार आहे ते मिरची, कोथिंबीर, अद्रक आणि हे लसूण। तर मी आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे। लसूण आणि हे कट केलेलं आलं आणि त्याच्यात ती अशी मोडून मिरची टाकणार आहे आणि हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे। तर तुम्ही तुमच्या चवीनुसार मिरची घालू शकता। मला आवडते तेवढी मी घालते। झणझणीत आपण पॅटीस बनवणार आहे। तर आता मी मिरची घालून बारीक करून घेते। ही मिरची आणि अद्रक आणि लसूण मी हे बारीक करून घेते मिक्सरला। थोडंसं जाडसरच आहे, जास्त बारीक नाही केलं। आणि आता मी फोडणी देणार आहे। फोडणीसाठी तेल वापरायचं आहे, जास्त पण नाही वापरायचं, थोडंसं घालायचं, कारण हे आपण तळणार आहे पॅटीस। आता मी फोडणीसाठी घालणार आहे मोहरी अशी छान तडतडून द्यायची। त्याच्यानंतरच आपण जिरे टाकणार आहे। जिरे टाकले आणि मी आता कढीपत्ता बारीक तोडून घालणार आहे। छान तडतडला पाहिजे। त्याच्यानंतर पेस्ट, आलं लसूण मिरचीची पेस्ट घालायची। चवीनुसार आपल्या तिखट वापरायचे, मिरची, जरा हलवून घ्यायचा। त्याच्यात मी हळद घालते, त्याच्यामध्ये मी मीठ टाकणार आहे। मी वरून मीठ नाही टाकत, मीठ मी सुक्या भाजीत असं मसाल्यातच मीठ टाकून घेते, मग सगळीकडे लागतं असं मीठ टाकून घ्यायचं आपल्याला चवीनुसार। आणि मिरचीच्या पदार्थाला मीठ थोडं जास्तच लागतं, मग आपल्या चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं। असं मीठ वापरल्यानं भाजीला सगळीकडे मीठ लागतं। त्याच्यात आता मी बटाटा हा उकडलेला मॅश करून घेतलेला बटाटा टाकून घेते।
घ्यायचं. ही भाजी परतून घ्यायची सगळी. आपण जेवढी बनवणार आहे तेवढी. मी ही अर्धा किलो बटाट्याची भाजी बनवली. आता मी कोथिंबीर टाकणार आहे. असं कोथिंबीर भरपूर टाकायची. कोथिंबीरीमुळे चव छान येते. मी अशी झणझणीत भाजी बनवली. तुम्ही पण अशी झणझणीत भाजी बनवून बघा. मी दाखवली अशी रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. भाजी परतून झाल्यानंतर कोथिंबीर टाकायची. अगोदर टाकायची नाही, नाहीतर ती पूर्ण कोथिंबीर शिजून जाते, त्याला असं स्वाद राहत नाही. त्यामुळं नंतर टाकायची. तर आता आपली भाजी तयार आहे. आपण पॅटीससाठी बॅटर बनवून घ्यायचं बेसन पिठाचं. तर पॅटीस बनवण्यासाठी आपण बेसन पीठ घेणार आहे. तर मी हे चाळून भरलेलं पीठ आहे, त्यामुळे सगळ्यांनी वापरताना चाळूनच पीठ वापरायचं बेसन पीठ. तर मी हे बेसन पीठ घेते आणि प्रथम मी त्याच्यात टाकते. त्याच्यात थोडंसं पातेल्यात मी पाणी घेते. त्या पाण्यामध्ये मी मीठ टाकून घेणार आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकायचं. त्याच्यानंतर मी थोडा सोडा वापरणार. सोडा जास्त नाही घालायचा, एकदम थोडासा चिमटभर घालायचा. आणि एवढा असा ओवा घालायचा, अर्धा चमचा ओवा घालायचा. मी ओवा असा हातावर चोळून घेणार आहे, कारण तो चोळल्यानंतर त्याचा वास छान येतो. तर हा असा चोळून असा वरचा टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर मी त्याच्यात हळद टाकणार आहे. थोडी हळद टाकून घेते. आता त्याच्यात मी बेसन पीठ वापरणार आहे. बेसन पीठ आपल्याला जेवढं पाहिजे तेवढ्या प्रमाणात घेऊन घ्यायचं. तुम्हाला किती पॅटीस बनवायचा त्याच्या अंदाजे तुम्ही बेसन पीठ वापरायचं. तर मी त्याचं आता पातळ पीठ करून सरसरीत पीठ बनवून घेणार आहे. असं हलवायचं, बोटाने हलवायचं, जास्त कालवत नाही बसायचं. एकसारखं असं मग होऊन जातं पीठ. हे बघा किती का 2 मिनिटाच्या आत तसं पीठ एकसारखं झालं ना. असं कुठं असं नाही कालवायचं, कधी पण असं कालवायचं. थोडं पाण्यात मिक्सअप झालं ते असं करायचं. मग ते छान हलकं बनतं पीठ. मग ह्याच्यात मग ते फुलतात छान. भजे असो नाहीतर वडापावचं पीठ असो, असं गोल फिरवून घ्यायचं. मग ते हलकं बनतं. हलकं बनलं तरच आपलं फुगणार आहेत पॅटीस, कुरकुरीत बनणार आहेत. नाहीतर ते तेल पकडतात. पॅटीसला अगोदरच तेल लागतं. हे बघा 2 मिनिटाच्यात किती छान पीठ झालं. हलकं पीठ बनायला पाहिजे. ते आपलं असं पीठ बनवून असं घ्यायचं. कधी पण असं पीठ घेतलं की छान पीठ हलकं येतं. असं पिठाला एकदा असं नीट हलवून घ्यायचं. मग ते पीठ एकदम सरसरीत छान बनतं आणि असं हलकं लागतं पीठ. असं मी पीठ बनवून घेतलंय. आता मी बघा पीठ एकदम असं जास्त फिरवून घ्यायचं. असं गोल फिरवायचं. बोटं आपली ढिल्ली लूज सोडायची ना, असं फक्त फिरवून घ्यायचं. असं फिरवायचं. पीठ एकदम सरसरीत आणि हलकं बनतं. हलकं पीठ बनलं की आपले भजी असो नाहीतर वडापाव असो नाहीतर पॅटीस असो छान बनतात आणि कुरकुरीत होतात. तर असं सरसरीत असं फक्त बोटाने हलवून घ्यायचं. छान पीठ झालं पाहिजे असं. आता इथं मी ब्रेड घेतलेत, तर मी आता कट करून घेणार आहे ब्रेड.
असे कट करून घ्यायचे त्रिकोणी. तर असे मी सगळे ब्रेड कट करून घेते. आता मी इथे कढई गरम करायला ठेवली होती आणि त्याच्यामध्ये मी आता तेल ओतून घेणार आहे. तर आपल्याला पाहिजे तेवढं तेल ओतून घ्यायचं. मी तर तेल ओतून घेतले. आता ही भाजी मी थंड करायला ठेवली होती. तर ही भाजी पूर्ण थंड झाली. तर अशी आपण ब्रेडला लावून घेऊया. बटाटा लावून घ्यायचा. मग अशी भाजी बनवलेली अशी लावून घ्यायची. अशी व्यवस्थित लावून घ्यायची. त्याच्यावरून एक अर्धा कट केलेला ब्रेड आपण असा लावून घ्यायचा. आणि तो पिठाचं जे बॅटर बनवलं होतं त्याच्यात आपण सोडून घ्यायचं. असं सोडून घ्यायचं आणि ते कढईमध्ये आपण तेल गरम झाले का पहिलं बघूया. तर तेल गरम झाले. तेल गरम झालेलं आहे. तर मी एक सोडून दाखवते. असा एक सोडलेला आहे ब्रेड. तोपर्यंत आपण दुसरं भरून घेऊया. असं भरून घ्यायचं. आपल्याला जेवढी भाजी पाहिजे तेवढी भरून घ्यायची अशी. तर अशा रीतीने मी सर्व ब्रेड भरून घेते. तर हे कसं आपण एका साईडनं भाजून घेतलंय. तर आता दुसरी बाजू आपण पलटी करून घ्यायची. जरा ब्राऊन कलर यायला पाहिजे. त्याच्यानंतर असं एक मी भाजून घेतले. जर छान ब्राऊन कलर आलाय. असं सगळी आता मी ब्रेड बनवून घेणार आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.